कामत, हे विशाल कामत ऑर्किड हॉटेलपासून म्हणजे शेटे साहेब, रावजी शेटे साहेब फ्रॉम दिस हॉटेल हिअर, आणि आमचे टायचे प्रेसिडेंट आहेत दारोडकर साहेब. आज ही जी कॉन्फरन्स झाली ही या हॉटेलच्या उद्घाटनासाठी झाली. हे हॉटेल आम्ही जे आहे ते कॉर्पोरेट आणि लिजर टुरिझमसाठी करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आमची वेगवेगळ्या ठिकाणी, भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हॉटेल आहेत आणि इथे एक लहानशी संस्था चालू करण्याचे जे ट्रेनिंग सेंटर आहे ते करण्याचा विचार आहे. त्यामुळे इंटरनल आपलं ट्रेनिंग होईल, आपल्याला बाहेरून माणसं आणावे लागणार नाहीत. दुसरी गोष्ट असं आहे की जे गोष्टी आहेत या नव्या जनरेशनसाठी करून लोकांचं टुरिझम वाढवणं आणि फुटफॉल वाढवणं हा बिझनेस करणं. हॉटेल आहे त्याची कॅपॅसिटी कशी काय? या हॉटेलमध्ये 45 रूम्स आहेत आणि 2 रेस्टॉरंट्स आहेत आणि रूफ टेरेस आहे, टेरेस गार्डन, आणि बँक्वेटिंग फॅसिलिटी आहे. 3 बँक्वेटिंग रूम्स आहेत. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.